माझं हेच विजन आहे. मी लोकांना असं प्रॉमिस करतो की मला तुम्ही जर संधी दिला तर 6 महिन्याच्या आत मी जे 7.5 वर्ष इथलं मल्टीपर्पज हॉस्पिटल आहे, ज्याची पैशाची तरतूद उद्धव ठाकरे साहेब असताना झाली होती, त्याला जागा इथे आहे, नसेल तर व्यक्तीला समोरच्या बाजूला तिथले सरपंच 6 एकर जागा तयार होते. लोकांना सगळ्यांना विश्वासात घेऊन मी 6 महिन्याच्या आत तिथलं हॉस्पिटलचं भूमिपूजन 100% करणार. मी लोकांना सांगतो आज रोजगारीचा प्रश्न तुम्ही आता म्हटला, हां, त्या विषयात आत्ताचे जे हा सुद्धा विषय मी सांगतो. आज जे वातावरण सगळं एमआयडीसीला तयार केलं आम्ही लोकांनी, मी तेही सांगितलं की 6 महिन्याच्या आत तिथे किमान 2 उद्योग मोठे यावेत आणि त्याचं ट्रेनिंग ऑलरेडी, म्हणजे ते उद्योग उभे राहण्याच्या पूर्वी त्याचं ट्रेनिंग पण या ठिकाणी त्याचे जिथे कुठे युनिट असतील तिथे त्यांनी करावं. 6 महिन्याच्या आत तिकडे हे व्हायला पाहिजे, अशा प्रकारचे माझे प्रयत्न आहेत. आणि मला योगायोगाने परवा मी पवार साहेबांना भेटायला गेलो. माझी अपॉइंटमेंट 10ची होती, पण मला तिकडे फ्लाईट नाही मिळालं, मी लेट पोचलो आणि योगायोगाने उद्धव ठाकरे तिकडे आले. तर मी हे जे प्रश्न आहेत हे प्रश्न मी त्यांच्याशी बोललो ऑलरेडी. आणि माझा स्वभाव असा आहे की जिथे एखाद्या विषयाला हात घातला तर मी मागे हटत नाही. सत्ता असो तर ते नसो, वेगवेगळे आयोग ते वापरून लोकांसाठी करणार. तर मी ह्या 2 गोष्टी तर मी प्रामाण्य करणार. तिसरी गोष्ट ह्या विधानसभेतली महत्त्वाची म्हणजे ऑल ओव्हर जिल्ह्यात आहे. आत्ता शेती आणि बागायती लोकांना करायला लोक दिवसेंदिवस सोडतायत. काय कारण आहे तर जंगली जनावरांचा त्रास आपल्या डोळ्यासमोर पस्त होती ती सगळी बागा. डोळ्यामागे हत्तीचा प्रश्न आहे, इकडे गवरड्यांचा प्रश्न आहे. आत्ता इथे खिडक्या बंद, इथे आपण रोजल्यामध्ये या खिडक्या उघड्या ठेवायला नको, माकडांचा त्रस आहे. शेकरू आहे ते वरती झाडावर चढून नारळ खाऊन खाली काढून टाकतं. लोक परेशान आहेत. 5 वर्ष दीपक केसरकर पूर्वी राज्यमंत्री या खात्याचे होते, वनमंत्री, कधी या प्रश्नाकडे बघितलं नाही. त्याच्यामुळे उद्या ही गोष्ट सुद्धा आपल्याला हौसच्या माध्यमातून, वेगळ्या माध्यमातून उद्या लोकांना बरोबर घेऊन ही करावी लागेल. शेतकऱ्यांचा दुसरा महत्त्वाचा प्रश्न आहे कर्जमाफीत काही लोक अडकले. खावटी कर्ज माफ होणार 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 देवेंद्र फडणवीस साहेबांची ऑर्डर झाली होती. मधल्या काय झालं, राजकारण झाले, पण लोक अडचणीत आहेत. मिळणार पण भरले नाहीत आणि भरले नाहीत त्या लोक अडचणीत झालेत. लोकांच्या घरात जप्त झाल्यात. रेग्युलर जे भरतात त्यांना सानुग्रह अनुदान मिळालेलं नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आपल्याकडे काजू आणि आंब्याच्या संदर्भात काजू मिला बाजारभाव मिळावा अशा प्रकारची मागणी. इथले शेतकरी पहिल्यांदाच रस्त्यावर उतरलेत. गोवा सरकारचा मदत करते तर राज्य सरकारने काय करू नये. म्हणजे त्यांचा जो खर्च होतो ते काजू बी उत्पादनाला, तेवढा खर्च सुद्धा त्या ठिकाणी येत नाहीत. आणि म्हणून ह्या प्रश्नाला सुद्धा मी न्याय द्या. शेतकऱ्यांच्या म्हणजे कर्जमाफी असू दे, त्यांचा काजू बी असू दे, त्यांचा विम्याचा प्रश्न आहे. आज माडखोलपासून जी इथली गावाची आहे ती जोडली सावंतुला जोडल्यामुळे इथे जे पर्जन्य माफ बसवलं ते त्याच्यात बसत नाही. पूर्वी आंबोलीत होते, त्यामुळे त्यांना सगळ्या नुकसान भरपाई मिळायची. आज इथे अशा प्रकारचे अनेक प्रकार आहेत. वेंगुल्यात आहेत. शेतकऱ्यांना कुठल्याही बाजूने इन्शुरन्सचे पैसे मिळत नाहीत. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी ह्या ज्या काही गोष्टी आहेत, जिथे पर्जन्यमान जे काही सेंटर वाढवायचे ती वाढवणे, जिथे लोकांना मिळत नाही त्यांच्याशी भांडणे. शेवटी बघा, जोपर्यंत हातात सत्ता केंद्र कुठली येत नाही, हाऊस हे सगळ्यात मोठं माध्यम असतं. लोकांनी संधी दिली तर ह्या गोष्टीवर सुद्धा शेतकऱ्यांच्या मी न्याय देणार. स्थानिक रोजगाराच्या बाबतीत आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल.